भरपूर गुण असलेला असा बहुगुणी आवळ्याचा मी आज पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे आणि स्त्रियांच्या तर भरपूर आजारांवर हे फायदेशीर आहे हा पदार्थ. 1 चमचा रोज खा. खूप छान असा हा तुम्हाला फायदेशीर असा हा पदार्थ आहे. चला आपण पाहूया ही रेसिपी मी कशी केलेली आहे. तर त्यासाठी मी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. 1 किलो आवळे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता सीझनसुद्धा आहे आवळ्यांचा, तर मस्त असा हा पदार्थ करून ठेवा. रोज खा. तर आता आपण घेतलेले आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर मी आता गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्याच्यावर एक चाळणी ठेवली आणि त्याच्यावर हे आवळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर मी 10-15 मिनिटं तरी हे वाफवून घेणार आहे. वाफवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. आता हे सगळं मी थंड करून घेते, पण थोडे गरम आहेत तरी पण मी तुम्हाला दाखवते. तर हा पदार्थ वाफवून जरी तुम्ही ठेवलात, तरी हा पदार्थ तुमचा काही खराब होणार नाही. पदार्थ तुम्ही 2-3 महिने जरी ठेवलात, तरी हा पदार्थ तुमचा खराब होणार नाही. आता हे बघा, असं मी ह्या पद्धतीमध्ये आवळे मी हे करून घेतलेले आहेत. कारण हे वाफवल्यामुळे वगैरे कापायची तुम्हाला गरजच नाही आहे. असेच ते मोकळे होतात व्यवस्थित. फक्त यातली जी बी असते ती आपल्याला काढून घ्यायची. पद्धतीत मी बिया वेगळ्या केलेल्या आहेत आणि हे बघा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला करून घ्यायचे आहेत आवळे. आता हे आवळे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे जी पेस्ट करायची आहे. लागलं तर थोडंसं पाणी घालायचं आहे. ह्यामध्ये थोडंसं आलं घालायचं आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येतो. तर आलंसुद्धा घातले मी 4-5 तुकडे असे आल्याचे. आता हे मी एका कढईमध्ये मी हे जी पेस्ट केलेली आहे आवळ्याची ती काढून घेते. ही पेस्ट मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता आपल्याला ही गॅसवर ठेवून शिजवून घ्यायची आहे. तर गॅसवर मी कढई ठेवली आहे. आता हा आवळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. तर मी 1 किलो आवळा घेतलेला आहे. तर 1 किलोच्या आवळ्याला मी अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त साखर घेतलेली आहे. तर ही साखर आपल्याला ह्यामध्ये आता घालून घ्यायची आहे. च्या मापाने मी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि वजनी प्रमाण म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त घेतलेली आहे. साखर आता व्यवस्थित चांगली ही वितळवून घ्यायची ह्या आवळ्यामध्ये. हे बघा. चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं गूळसुद्धा घालायचं आहे. तर मी 1 वाटीभर मी गूळ घालणार आहे. त्यामुळे छान अजून टेस्ट येते या पदार्थाला. हे बघा. आणि जरा गॅस बारीक करायचा आहे, कारण बघा असे हे बुडबुडे येतात आणि मग ते हातावर वगैरे उडू शकतात आणि चटका बसू शकतो. तर हे सगळं आपल्याला असंच मिक्स करत राहायचं आहे आणि हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आवळ्याचं मिश्रण आहे ते. हे बघा. ह्यामध्ये काही थोडे मसाले म्हणजे जरा अजून हा पदार्थ चटकदार लागावा म्हणून मीठ, जिरं पावडर घेतली, आमचूर पावडर घेतली, काळी मिरी पावडर ही मी ठेचून घेतली खलबत्त्यावर आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. कारण मी काळी मिरी घातलेलीच आहे. त्यामुळे थोडासा तिखटपणा आहे. आलंसुद्धा घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये. त्यामुळे छान असं हा पदार्थ लागतो. हे बघा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. जरासा हा पदार्थाला थोडासा घट्टपणा येण्यासाठी मी ना थोडं कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालणार आहे. तर छोटे 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतले. थोडं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. घ्यायचं आणि ह्याच्या गुठळ्या वगैरे असेल ते आपल्याला सगळ्या व्यवस्थित ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. हे कॉर्नफ्लॉवर आपल्याला आवळ्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. त्यामुळे चांगला असा घट्टपणा पण येतो. पण लगेच आवळ्यामध्ये हे कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यानंतर लगेच हे आपल्याला उतरवायचं नाही. तसं आवळ्याचं मिश्रण चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तरच हा पदार्थ जास्त दिवस टिकू शकतो. तर आता मी हे कॉर्नफ्लॉवरचं जे केलं होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये घालून घेते आणि हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आता. हे बघा, हे मिश्रण असं मिक्स करत राहायचं आहे. तर आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलंय. तर मिश्रण आपल्याला शिजवत राहायचं आहे. बघा तुम्हाला मी दाखवते. तर हे मिश्रण असं ह्या पद्धतीमध्ये झालं पाहिजे बघा. बऱ्यापैकी केवढं होतं आणि किती झालेलं आहे. अशा पद्धतीत करायचं आहे आपल्याला मिश्रण. आवळा किती फायदेशीर आहे तुम्हाला माहितीच आहे शरीरासाठी. पचनक्रियासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, उलट्या, पित्त, त्याचप्रमाणे स्त्रियांच्या भरपूर आजारांवर म्हणजे त्वचा, केस, वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर त्यामुळे हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा. रोज 1 चमचा तुम्ही खाल्लात ना मस्त भरपूर असा गुणांवर बहुगुणी असा आपल्याला हा आवळ्याचा पदार्थ आहे. नक्की बनवा. आवडेल तुम्हाला हा पदार्थ. आता हा पदार्थ आपल्याला एका बाउलमध्ये काढायचा आहे आणि चांगला थंड करून घ्यायचा आहे. नंतर तुम्ही काचेच्या बरणीमध्ये हा पदार्थ भरून ठेवायचा आहे. 2-3 महिने आरामशीर हा पदार्थ
टिकतो. पण हा पदार्थ जेवढा मी क्वांटिटीमध्ये केलाय, तो 2-3 महिने जास्त दिवस राहणारच नाही, कारण लवकर संपून जाणार. कारण माझी मुलंसुद्धा आवडीने हा पदार्थ खातात. तर नक्की करा. आवडेल तुम्हाला. आवडला असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. पदार्थ आवडलाय तर नक्की कमेंटसुद्धा करा. तुमच्या कमेंटची मी वाट बघेल आणि तुमच्या मित्र-मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.